नमस्कार. आता तुमचं आता बगाड कधी असतं काय, आम्हाला तुमच्या बगाडाबद्दल थोडंसं सांगा. नमस्कार. हा, ग्रामस्थ मंडळ फुलेनगर बगाडाचा कार्यक्रम हा गेली परंपरा चालत आलेली आहे आणि त्या बगाडाच्या कार्यक्रमाला बैल खेळवण्याचा कार्यक्रम हा मेन असतो. आज सगळे कार्यकर्ते इथं बैल खेळवण्याचा कार्यक्रम करतात. बैलांचा खेळवून त्यांना जरा ताकद आणायची असते, बुजवायची असतात, म्हणजे ते बगाडात काम करतात. 50 वर्ष झाला हा बगाडाचा खेळ चालू आहे. या गावामध्ये परंपरा जोरात चालू आहे. बैलवाले बैल आपले तयार करतात आणि इथं आणून बगाडाला झुकतात. उद्यापासून हा बगाडाचा कार्यक्रम जोरात सुरू होणार आहे. बरं आता किती तारखेला तुमचं बगाड आहे? बगाड 16/3/2025 ला बगाड आहे. 14/3 छबिन आहे आणि 17 तारखेला तमाशा आहे. बरं, ते आता कौल जो कधी लावतात होणार आहे. बगाडा मानकरी उद्या बगाडा ठरणार आहे. उद्या म्हणजे बगाडा ठरणार होळी दिवशी. उद्या होळी पेटल्यानंतर बगाडा मानकरी उद्या ठरेल. बर, तो आता कसा ठरवतात बगाड्या काय म्हणजे बगाड्या कसा तो निवडला जातो? बगाडाचा देवाला फुलं लावून प्रत्येकाच्या नावाचा कौल आम्ही घेतो. बर, ज्याचं फुल पडल तो बगाडाचा मानकरी. बर बर, चालतंय. धन्यवाद. जे पसंत पडल तो बगाडाचा मानकरी होतो. बर बर, चालतंय. धन्यवाद. चालू केलं, बोला बोला. ग्रामस्थ मंडळ फुलेनगर शहाबाग हा बगाडाचा कार्यक्रम 4 दिवस चाललेला असतो. होळी पौर्णिमेला बगाड्याचा कौल लागतो. दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असतं. 2 दिवस गॅप असतो. 14 शनिवारी 15 तारखेला शिबिराचा कार्यक्रम आहे. 16 तारखेला सकाळी काळेश्वरी मंदिर ते वाकेश्वर मंदिरापर्यंत बगाडाचा रथ गाडा जात असतो आणि संध्याकाळी 6 वाजता काळेश्वरी मंदिरापाशी परत येतो. दुसऱ्या दिवशी तमाशा असतो आणि संध्याकाळी कुस्ती आणि 2 टाइम तमाशा आणि 1 टाइम कुस्ती असते. बर, आता हे बगाड इथून तिथून बैलावर येणार आणि बैलावरती जाणार का? बर, मग त्या बगाडाच्या बैलांच्यासाठी त्यांचे सराव घेतला आज आपण. हा सरावाचाच कार्यक्रम. बैल बुजून आहेत. बैल माणसामध्ये पब्लिक जास्त असतं ना, पब्लिकची सवय लागली पाहिजे. बैलांची मेहनत आधी चालू आहे. बर बर, नवीन बैल आणलेली असते, त्यांना शिकवायचे.